पंचमी सणा झाला अधिराणे मना आला पंचमी सण झाला अधिराणे मना वारुळाला जाऊया ग गुड मॉर्निंग चिल्ड्रन टुडे इट्स सॅटरडे एंड टुडेज डेट इज 25th of July 2020. Thought for the day is Nature is our best friend. Importance of the day. Today it is Nag Panchami. Nag Panchami is celebrated in almost all parts of India. It comes in the month of Shravan according to Hindu calendar. And as per English calendar, it comes in the month of August. Shravan month is the holy month of Hindus. In Shravan month, various festivals come like Nag Panchami, Narali Purnima, Raksha Bandhan, Janmashtami and Bail Pola. Nag Panchami is the first festival of Shravan. On this day, women and children wear nice sarees and dresses. They apply mehendi on their hands. On this day, women worship the idol of Nag, means snake. They offer haldi kumkum and flowers to snake idol. Children, do you know why they worship snake? Agriculture is the main occupation in India, and snake is called a friend of the farmer because snake kills mice and frogs which destroys farmer's crop. Thus snake helps the farmer. Snake also loses the soil, so we should not harm them. So we worship Nag on this day. Women and girls celebrate this festival very happily. Women gather together and play many games like Jhimma, Fugdi and Pinga. There are many types of Fugdis. They tie swings on the tree. They play swings and sing songs. In this way, Nag Panchami is celebrated with joy and happiness. Suprabhat. Aajwar Shanivar. 25 जुलै 2020. इंग्रजी महिना जुलै, मराठी महिना श्रावण. आजचा सुविचार, प्राणी मात्रांवर दया करा. आजचा दिनविशेष, आज श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमी आहे. झाडावर जागो जागी सजले उंच झोपाळे, नागपंचमी सणाला अलगत घेती हिंदोळे. श्रावण महिन्यास सणांचा महिना असेही म्हणतात. या महिन्यात येणारा पहिला अत्यंत महत्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग, सर्प किंवा साप या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण साजरा केला जातो. चल ग सये वारुळाला नागबाला पूजायाला, असे म्हणत गावातील स्त्रिया या दिवशी एकत्र मिळून पारंपरिक वेशभूषा करून वारुळाला जातात आणि नागदेवतेची पूजा करतात. घरोघरी पाटावर हळद चंदनाने नागनागिन व त्यांच्या पिल्लांची चित्रे काढून त्यांना दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा, फुले, अक्षता वाहून पूजा करतात. या सणाला विशेषत गव्हाची खीर, पुरणपोळी किंवा पुरणाचे उकडीचे दिंड करतात. या सणासाठी स्त्रिया व मुली हातावर मेहंदी काढून नागपंचमीची गाणी म्हणतात. झिम्मा, फुगडी यासारखे खेळ खेळतात. झाडांना झोके बांधून झोकेही घेतात. नागपंचमीच्या आदल्या दिवशी स्त्रिया आपल्या भावाच्या चिरंतन आयुष्यासाठी उपवास देखील करतात. आपल्या महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यातील बत्ती शिराळा या गावी तर नागपंचमीच्या दिवशी खूप मोठा उत्सव होतो. गावामध्ये जत्राही भरते. मुलांना नाग, साप किंवा सर्प हे शेतातील उंदीर आणि घुशी खातात.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे संरक्षण होते। म्हणून नागाला शेतकऱ्याचा मित्रही म्हणतात। अशा या नागाचं रक्षण आपण कसं करायचं? तर नाग कुठे दिसला तर त्याला न मारता सर्प मित्रांच्या मदतीने एखाद्या अभयारण्यात किंवा झाडाझुडपांच्या ठिकाणी त्याला सोडावे। निसर्ग हा आपला मित्र आहे। प्राणी, पक्षी, झाडे, नद्या, डोंगर हे त्याचे घटक आहेत। तेव्हा आपण फक्त नागच नाही तर सर्वच प्राण्यांचे किंबहुना या निसर्गाचे रक्षण केले पाहिजे। मुलांनो, आज नागपंचमी सणाच्या निमित्ताने आपण आपल्या या मित्राचा म्हणजेच निसर्गाच्या संरक्षणाचा संकल्प करूया। चला तर मग, झाडे, प्राणी, नद्या, सरोवरे, निसर्गाची किमया सारी, करूया रक्षण वसुंधरेचे, हीच आपुली जबाबदारी। झुले बाई झुला, माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला। झुले बाई झुला, माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला। हिरव्या हिरव्या फांदीला ग, झुला माझा बांधीला ग, आता होता भुईवर भेटे आभाळाला। झुले बाई झुला, माझा झुले बाई झुला, उंच उंच जाते मी ग, झुल्या संगे गाते मी ग, गाता गाता वाऱ्याने या झोका मला दिला। झुले बाई झुला, माझा झुले बाई झुला, जिथे जिथे झुला झुले, तिथे तिथे सारी फुले। झुल्या संगे झुला बाई, फुला संगे फुला, झुले बाई झुला, माझा झुले बाई झुला, झुला झाला अनावर, जीव माझा खाली वर, माया याची माझ्यावर, सांभाळतो मला। झुले बाई झुला, माझा झुले बाई झुला, झुला माझा पाखरू ग, वाऱ्याचे हे लेकरू ग, एक झोका मला आणि एक झोका तुला। झुले बाई झुला, माझा झुले बाई झुला, झुले बाई झुला, माझा झुले बाई झुला। वर्धना उर्वारु कमीव बंदना मृत्यु मोक्षी यमामृतात्। सागर मासा सुसु अलग बाई गजरणी, कापूस घ्या पिंजोनी, कापूस माझा सरकीचा,